वेलकम स्टुडंट्स. सगळ्यांना मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसचा पेपर चांगला गेला असेल अशी अपेक्षा. आपण केलेल्यापैकी सगळं आलं होतं बघा. युनिट 1मध्ये 1 2 इक्वेशन ही सम आपण केलं होतं आणि 3 सम केलं ते 3पैकी 1 सम आलं आहे. त्याच्यानंतर आपण केलं ते कॉम्बिनेशन डाय विथ नीट स्केच. कॉम्बिनेशन डाय म्हणजेच कोणती डाय? तुमची प्रोग्रेसिव्ह डाय हे आलं आहे. त्याच्यानंतर बघा युनिट 4मध्ये हे 3 इक्वेशन केलं ते डिफरन्स बिटवीन सोल्डरिंग वेल्डिंग बेझिंग. आपण वेल्डिंग आणि सोल्डरिंग आले. नंतर कार्बन आर्क वेल्डिंग. कार्बन आर्क वेल्डिंग म्हणजेच प्लाझ्मा आर्क वेल्डिंग. त्याच्यानंतर डिफरन्स बिटवीन टिग वेल्डिंग मिग वेल्डिंग सेम आलं आहे. टिग वेल्डिंग मिग वेल्डिंग. त्याच्यानंतर युनिट 5मध्ये आलं आहे व्हॉट इज पॉलिमर, स्टेट डिफरंट टाईप्स ऑफ पॉलिमर, कम्पेअर बिटवीन थर्मोप्लास्टिक अँड थर्मोसेटिंग पॉलिमर्स, डिफरन्स बिटवीन थर्मोप्लास्टिक अँड थर्मोसेटिंग पॉलिमर्स आले. त्याच्यानंतर एक्सप्लेन व्हॅक्यूम फॉर्मिंग प्लास्टिक, व्हॅक्यूम प्री फॉर्मिंग आले बघा. आणि ब्लो मोल्डिंग प्रोसेस. 3 मोल्डिंग प्रोसेस होत्या, 3पैकी 1 येणार म्हटलेलो आली. आणि लास्ट युनिटचा आपल्याला एकच क्वेश्चन आला आहे फिलामेंट वाइंडिंग ओपन मोल्डिंग प्रोसेस, फिलामेंट वाइंडिंग कंपोजिट मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस. हे 2 क्वेश्चन आले नाही, त्याचे आपले 10 मार्क गेले. बाकी तुम्हाला 60 आउट ऑफ 70 मार्क्सचा पेपर येत होता आणि सगळ्यांनी पेपर चांगला लिहिला असेल अशी अपेक्षा. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. थँक्यू सो मच.